डॉक्टर स्वाती बापट. तुम्हाला डायबेटीस होऊ नये असं वाटतंय ना? नक्कीच वाटत असणार. आणि तुमच्यापैकी काहींना डायबेटीस झालेला असेल, त्यांना आपल्या गोळ्या बंद व्हाव्यात असंही वाटत असेल. तुम्हाला डायबेटीस असो अथवा नसो, तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. मागच्या या व्हिडिओमध्ये आपण डायबेटीसचे 4 मुख्य प्रकार आहेत हे बघितलं. त्यामध्ये टाईप 1 डायबेटीस, टाईप 2 डायबेटीस, गर्भारपणामध्ये होणारा डायबेटीस आणि काही विशिष्ट कारणांमुळे होणारा डायबेटीस. आता या सगळ्या प्रकारांमध्ये रक्तातली साखर ही वाढलेलीच असते. टाईप 1 डायबेटीसमध्ये इन्शुलिन तयार करणाऱ्या पेशी नष्ट होत असल्यामुळे त्यांच्या शरीरात इन्शुलिन तयार होईनासं होतं. पण टाईप 2 डायबेटीसमध्ये इन्शुलिन तर तयार होत असतं, पण त्या इन्शुलिनच्या कार्याला प्रतिरोध निर्माण झाल्यामुळे किंवा इन्शुलिन रेझिस्टन्स शरीरामध्ये निर्माण झाल्यामुळे त्या इन्शुलिनचं कार्य प्रभावीपणे होत नाही. आणि त्यामुळे टाईप 2 डायबेटीसच्या व्यक्तीमध्ये रक्तातली साखर वाढायला लागते. इन्शुलिन रेझिस्टन्स म्हणजे काय हे तर आपण बघूच यात. पण त्याआधी इन्शुलिनचं शरीरामध्ये कार्य काय असतं तेही आपण समजून घेऊयात. आपण जेव्हा काहीही खाल्लेलं नसतं त्याही वेळेला थोडंसं इन्शुलिन आपल्या शरीरामध्ये सोडलं जात असतं आणि या इन्शुलिनच्या सहाय्यानेच आपल्या शरीरातल्या पेशी रक्तातली साखर शोषून घेऊ शकतात. आपण जेव्हा काहीतरी खातो त्यावेळेला रक्तातली साखर हळूहळू वाढायला लागते आणि ती ज्या प्रमाणात वाढते त्या प्रमाणात जास्तीचं इन्शुलिन शरीरामध्ये तयार होतं आणि रक्तामध्ये सोडलं जातं आणि त्या इन्शुलिनच्या सहाय्याने शरीरातल्या पेशी जास्तीची साखर शोषून घेतात आणि रक्तातली साखर प्रमाणाबाहेर जास्त जात नाही. म्हणजेच इन्शुलिन हे रक्तातली साखर आपण रिकाम्या पोटी असू तेव्हाही आणि आपण काही खाल्लेलं असेल तेव्हाही नियंत्रित ठेवते आणि शरीरातल्या पेशींना सातत्याने ग्लुकोजचा पुरवठा होईल हेही इन्शुलिनमुळे होत असतं. निरोगी व्यक्तींमध्ये इन्शुलिन हे अत्यंत प्रभावीपणे काम करत असतं. त्यामुळे रक्तातली साखर नियंत्रित ठेवण्यासाठी अशा व्यक्तींना अगदी थोडंसंच इन्शुलिन पुरत असतं. आता टाईप 2 डायबेटीस कसा होतो तेही आपण बघूयात. टाईप 2 डायबेटीस झालेल्या व्यक्तीच्या शरीरामध्ये इन्शुलिनच्या कार्याला प्रतिरोध किंवा इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण होतो आणि त्यामुळे इन्शुलिनचं कार्य प्रभावीपणे होईनासं होतं. इन्शुलिन रेझिस्टन्स कसा होतो हेही आपल्याला समजून घेतलं पाहिजे. इन्शुलिन रेझिस्टन्स मुख्यत्वे करून 2 कारणांमुळे होतो. त्यामध्ये चुकीची जीवनशैली आणि अनुवंशिकता याच्या एकत्रित परिणामामुळे आपल्या शरीरामध्ये इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण होतो. मग आता चुकीची जीवनशैली म्हणजे काय तेही आपल्याला समजून घेतलं पाहिजे. तर नियमित शारीरिक हालचालींचा अभाव किंवा अगदी बैठी जीवनशैली, खूप जास्त प्रक्रिया केलेली कर्बोदके, ट्रान्स फॅट्स आणि साखरयुक्त पेये अति प्रमाणात पोटात जाणं, मनावर दीर्घकालीन ताण असणं, पुरेशी आणि नियमित झोप न घेणं, धूम्रपान, अतिमद्यसेवन अशा अनेक गोष्टी अयोग्य जीवनशैलीमध्ये मोडतात. अयोग्य जीवनशैलीमुळे शरीरात इन्शुलिन आणि इतर संप्रेरकांचं संतुलन बिघडत जातं आणि शरीराच्या आत इन्फ्लमेशन किंवा जळजळ निर्माण व्हायला लागते. तसंच पोटाच्या आतल्या अवयवांभोवती खूप जास्त चरबी साठायला लागते. या चरबीला आम्ही विसेरल फॅट असं म्हणतो. आता ही जी साठलेली विसेरल फॅट असते ती इन्शुलिनच्या कार्याला अजूनच जास्त प्रतिरोध करत असल्यामुळे शरीरामधला इन्शुलिन रेझिस्टन्स अजूनच वाढत जातो. इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण झालेल्या व्यक्तीच्या शरीरातील पेशी इन्शुलिनला प्रभावीपणे
प्रतिसाद देईनाशा होतात. त्यामुळे शरीरातल्या पेशींमध्ये ग्लुकोज पोहोचवण्यासाठी आणि रक्तशर्करा नियंत्रित ठेवण्यासाठी त्यांच्या स्वादुपिंडाला जास्त जास्त इन्शुलिनची निर्मिती करत राहावं लागतं. इन्शुलिन रेझिस्टन्स झाल्यामुळे अशा व्यक्तींच्या रक्तातली इन्शुलिनची पातळी हळूहळू वाढत जाते. सुरुवातीला ही जी वाढलेली इन्शुलिनची पातळी असते त्यामुळे रक्तातली साखर तर नियंत्रित राहू शकते. म्हणजेच या व्यक्तीचं जर आपण रक्त तपासलं तर इन्शुलिनची पातळी जास्त दिसणार आहे, पण रक्तातली साखर नॉर्मल दिसणार आहे. म्हणजेच जरी डायबेटीसकडे या व्यक्तींची वाटचाल सुरू झालेली असली तरी डायबेटीसचं निदान यावेळी होणार नाहीये. इन्शुलिन रेझिस्टन्स झालेल्या व्यक्तींनी तो कमी करण्यासाठी काहीही प्रयत्न केले नाहीत तर रक्तातली इन्शुलिनची पातळी हळूहळू उंचावत जाते आणि मग उंचावलेली पातळी असली तरी सुद्धा पुढे जाऊन रक्तातली साखर नियंत्रित करता येत नाही आणि मग या रुग्णाला सुरुवातीला प्री डायबेटीस होतो आणि पुढे जाऊन टाईप 2 डायबेटीस होतो. टाईप 2 डायबेटीस झालेल्या व्यक्तींनी जर इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करण्यासाठी प्रयत्न केले नाहीत तर खूप काळासाठी सातत्याने जास्त इन्शुलिन तयार करण्यामुळे स्वादुपिंडातल्या इन्शुलिन तयार करणाऱ्या बीटा सेल्स थकतात आणि मग शेवटी काम करेनाशा होतात. अशा परिस्थितीत या व्यक्तींच्या शरीरात इन्शुलिन कमी तयार व्हायला लागतं आणि मग बाहेरून इन्शुलिन देण्याशिवाय आपल्याला पर्याय राहत नाही. म्हणून हे नीट लक्षात घ्या की एकदा का शरीरामध्ये इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण झाला की अशा व्यक्तीची डायबेटीसकडे वाटचाल सुरू झालेली असते. पण जोपर्यंत रक्तातली साखर वाढलेली दिसत नाही तोपर्यंत आपल्याला पुढे जाऊन डायबेटीस होणार आहे याची चाहूल लागत नाही. आणि इन्शुलिन रेझिस्टन्स हा केवळ डायबेटीस करतो असं नाही, तर इन्शुलिन रेझिस्टन्समुळेच पुढे जाऊन आपल्याला हायपरटेन्शन होणार आहे, कोलेस्ट्रॉल वाढणार आहे आणि या तिन्हीचा परिणाम म्हणजे डायबेटीस, हायपरटेन्शन, कोलेस्ट्रॉल वाढणं याचा परिणाम म्हणून हार्ट डिसीजेस, किडनीचे डिसीजेस, स्ट्रोक हे सगळं व्हायची शक्यता पण वाढत जाते. मग आपल्याला डायबेटीस होऊच नाही असं वाटत असेल किंवा तो झाला असेल तर गोळ्या औषधं बंद व्हावेत असं वाटत असेल तर मुळात इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि इन्शुलिन रेझिस्टन्स हा 2 गोष्टींमुळे होतो, चुकीची जीवनशैली आणि अनुवंशिकता. अनुवंशिकतेबद्दल आपल्याला फारसं काही करता येत नाही, पण जीवनशैली सुधारून आपल्याला निश्चित इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करता येतो आणि डायबेटीस पासून आपण आपल्याला स्वतःला वाचवू शकतो. मग तुमच्या शरीरात इन्शुलिन रेझिस्टन्स झालाय की नाही हे कसं ओळखायचं आणि तो झालेला असेल तर तो कमी कसा करायचा याबद्दल मी या डायबेटीस सिरीजमधल्या पुढच्या व्हिडिओजमध्ये बोलणार आहे. म्हणूनच आरोग्यधन चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. आरोग्यधन चॅनलवर अनेक आरोग्यपूर्ण व्हिडिओज मी पोस्ट करत असते. ते सगळे व्हिडिओज बघा. आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना ते व्हिडिओज फॉरवर्ड करा. तुमच्या काही शंका असतील तर व्हिडिओ खाली कॉमेंट्स करून मला विचारा, मी त्याची उत्तरं निश्चित देईन. बरं मग मंडळी, पुन्हा असंच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.